नमस्कार, मी हेमंत चौधरी। आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यात आज आपण शिकणार आहोत की इन्फ्लुएन्सर म्हणजे काय, त्याविषयी सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। तर पहिल्यांदा आपण समजू की इन्फ्लुएन्सर म्हणजे काय। इन्फ्लुएन्सर हा असा व्यक्ती असतो जो स्वतःचं इम्पॅक्ट क्रिएट करून भरपूर सारं आपले फॉलोअर्स वाढवून घेतो। म्हणजे एखादं जे काही प्लॅटफॉर्म असेल त्या प्लॅटफॉर्मवर स्वतःचे खूप सारे फॉलोअर्स तर असतातच, त्याचबरोबर तो त्या प्लॅटफॉर्मवर बराचसा वेळ हा घालवतो आणि त्या ठिकाणी विविध प्रकारचे चांगले कंटेंट हे अपलोड करतो आणि त्या थ्रू तो आपला जे काही इम्पॅक्ट असेल ते लोकांवर किंवा ऑडियन्सवर हा टाकायचा प्रयत्न करतो आणि त्या थ्रू त्याचे फॉलोअर्सही वाढवून घेतो। त्यालाच आपण इन्फ्लुएन्सर असं म्हणतो। इन्फ्लुएन्सर काय करतो तर इन्फ्लुएन्सर हा बऱ्याचशा जे काही ब्रँड्स असतात, ज्या प्लॅटफॉर्मवर तो स्वतःला ग्रो केलं असेल त्या प्लॅटफॉर्म थ्रू ते त्या ब्रँडचे प्रोडक्ट्स किंवा सर्व्हिस हे प्रमोट करतो। त्याचबरोबर आपला स्वतःचा बिझनेसही वाढवून घेतो, त्यालाच आपण इन्फ्लुएन्सर असं म्हणू शकतो। तसंच ते आपल्या कॉन्टेंटने बरेचसे प्लॅटफॉर्मवर आपलं स्वतःची एक आयडेंटिटी क्रिएट करतात। त्यांची युनिक आयडेंटिटीमुळे किंवा युनिक कॉन्टेंटमुळे ते लोकांमध्ये आपला स्वतःचा एक विश्वास तर तयार करतातच, पण त्याचबरोबर ते आपलं जे काही प्रोडक्ट्स असतील ते प्रमोट करून त्यांचा स्वतःचा एक बिझनेस हा क्रिएट करतात। त्यालाच आपण इन्फ्लुएन्सर असं म्हणतो। त्यानंतर इन्फ्लुएन्सर का बनायचं? इन्फ्लुएन्सर यासाठी बनायचं की आपण आपला स्वतःचा बिझनेस वाढवू शकतो। त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीला हे वाटत असेल की आपल्या आयुष्यात आपण काहीतरी सक्सेसफुल बनावा किंवा आपल्या आयुष्यामध्ये भरपूर सारा पैसा हा आपण कमवावा, त्याचबरोबर लोकांना इन्फ्लुएन्स सुद्धा करावा। त्यासाठी इन्फ्लुएन्सर बनणं खूप गरजेचं आहे। इन्फ्लुएन्सर सध्या सगळ्यात टॉपला असं चालणारं बिझनेस मॉडेल आहे, ज्यातनं भरपूर सारा पैसाही कमवू शकतो आणि स्वतःची एक चांगली युजर आयडेंटिटी आपण मार्केटमध्ये बनवू शकतो। बऱ्याचशा कंपन्यांसोबत आपलं ब्रँड कनेक्ट हे सुद्धा बनवू शकतो, त्यांच्याशी पार्टनरशिप करून त्यांचे प्रोडक्ट सुद्धा प्रमोट करून त्यातनं सुद्धा भरपूर सारा पैसा हा जनरेट करू शकतो। म्हणजे आपण आपल्या आयुष्यात भरपूर सक्सेसफुल तर होणारच, पण त्याचबरोबर पैसाही कमवणार आणि लोकांमध्ये आपलं स्वतःचं एक वेगळी अशी आयडेंटिटी सुद्धा आपण क्रिएट करू शकतो। अशा प्रकारे आपण भरपूर पैसा कमवणार आणि हा पैसा जो काही असेल तो पूर्ण आपला पॅसिव्ह इन्कम हा असेल। म्हणून हा इन्फ्लुएन्सर मार्केटिंग ही कॉन्सेप्ट खूप बेस्ट आहे, ज्यातून आपण भरपूर सारा पैसा तर कमवू शकतो, स्वतःला एक चांगल्या लेवलला सुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि आपल्या आयुष्यात आपण एक सक्सेसफुल पर्सन सुद्धा बनवू शकतो। तसंच इन्फ्लुएन्सर मार्केटिंगची ग्रोथ ही भरपूर प्रमाणात आहे। मागच्या काही वर्षात इन्फ्लुएन्सर मार्केटिंग ही कॉन्सेप्ट चेंज झाली आहे। भरपूर लोक आता आपला स्वतःचा प्रोडक्ट किंवा आपली सर्व्हिस असेल ती मार्केटमध्ये इन्फ्लुएन्सर मार्केटिंगनेच लॉन्च ही करतात, त्या थ्रूच त्यांचं प्रमोशन सुद्धा करतात, जेणेकरून त्यांच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसला लवकरात लवकर अवेअरनेस तर क्रिएट व्हावा, त्याचबरोबर ते भरपूर सारा रेव्हेन्यू सुद्धा जनरेट करतील। त्यामुळे ते सध्या आपल्या प्रोडक्टची किंवा सर्व्हिसची ही इन्फ्लुएन्सर थ्रू मार्केटिंग ही करून घेतात। तसंच विविध प्रकारचे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यात ते नवीन फीचर्स ते ॲड करत आहेत, जेणेकरून भरपूर ऑडियन्सही त्यांना अट्रॅक्ट व्हावे आणि अट्रॅक्ट झाल्यानंतर ते आपल्या ऑडियन्स थ्रू आपला बिझनेस हा जनरेट करू शकतात। त्याचप्रमाणे इन्फ्लुएन्सर हा सुद्धा त्याच फीचरचा फायदा घेऊन स्वतःसाठी नवीन कॉन्टेंट क्रिएट करून तो त्या प्लॅटफॉर्मवर टाकतो आणि भरपूर सारे फॉलोअर्सही कमवतो आणि त्यातनं सुद्धा तो आपला बिझनेस हा बनवतो। व्यवस्थित पद्धतीने बिझनेस बनवल्यानंतर त्यातनं भरपूर पैसा जनरेट करून तो पूर्णपणे पॅसिव्ह इन्कम हा बनतो। त्यामुळे हे जे काही इन्फ्लुएन्सर असतात ते आपला जो काही पैसा येतो हा पूर्ण पॅसिव्हली कमवतात। तसंच बरेचसे ब्रँड्स हे लोकांपर्यंत पोहोचायला भरपूर सारा स्ट्रगल करत असतात, पण आता एक सोपी अशी कन्सेप्ट आली आहे, जे आपण म्हणू शकतो की इन्फ्लुएन्सर मार्केटिंग। ते जे काही ब्रँड्स असतात ते इन्फ्लुएन्सर्स सोबत पार्टनरशिप करून घेतात आणि पार्टनरशिप झाल्यानंतर त्यांचा प्रोडक्ट किंवा त्यांची सर्व्हिस जी काही असेल ती इन्फ्लुएन्सरला प्रमोट करायला सांगतात। इन्फ्लुएन्सरची जी काही मार्केटिंग स्ट्रॅटेजी असेल त्यानुसार इन्फ्लुएन्सर हा त्या प्लॅटफॉर्मवर ते प्रमोट करत असतो आणि त्यातनं सुद्धा तो कंपनीला रेव्हेन्यू हा जनरेट करून देऊ शकतो आणि ब्रँड्स हे त्या इन्फ्लुएन्सरला पैसा हा देत असतात। तसंच आता सध्या मार्केटमध्ये 93% मार्केटिंग ही इन्फ्लुएन्सर मार्केटिंग पद्धतीने केली जाते। हे बेस्ट असं एक्झाम्पल आहे। त्यात ते लक्झरियस प्रोडक्ट्स असतात त्यांचं किंवा ते ब्रँड्स असतात ते प्रमोट करतात, त्यात ते ब्युटी प्रोडक्ट,
त्यानंतर लक्झरीज जे प्रोडक्ट असतात ते, त्यानंतर स्पोर्ट्स किंवा क्लोथिंग्स ह्या गोष्टींना ते इन्फ्लुएन्सर थ्रू प्रमोट करून घेतात. ह्या अशा विविध प्रकारच्या मार्केटिंग ह्या आपल्या इन्फ्लुएन्सर मार्केटिंग थ्रू केल्या जातात. त्याचबरोबर सध्या तुम्ही तर बघितलंच असणार, बरेचसे जे काही स्टॉक्स ट्रेडिंगचे ॲप्स आहेत किंवा त्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, सर्व्हिसेस आहेत, ते लोकसुद्धा आता इन्फ्लुएन्सर मार्केटिंगचा पूर्णपणे फायदा हा घेत आहेत. ते इन्फ्लुएन्सर्सना आपलं प्रोडक्ट किंवा जी काही सर्व्हिस असेल ते प्रमोट करायला सांगतात. अशा प्रकारे ही व्यवस्थित पद्धतीने मार्केटिंग करून भरपूर सारा रेव्हेन्यू हे ब्रँड्स कमवतात. त्याचबरोबर जो काही इन्फ्लुएन्सर असेल तो सुद्धा त्यातनं भरपूर सारा पैसा हा जनरेट करत असतो. त्याचप्रमाणे 82% लोक हे आता जो काही इन्फ्लुएन्सर असेल, जे काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस ते रिकमेंड करतात, तेच प्रोडक्ट किंवा सर्व्हिस हे लोक किंवा त्यांची ऑडियन्स ही यूज करते. म्हणून इन्फ्लुएन्सर मार्केटिंग हा बेस्ट असा पर्याय आहे, ज्यात तुम्ही तुमची मार्केटिंग, तुमच्या प्रोडक्टची मार्केटिंग तर करू शकतात, पण तुम्ही स्वतःसुद्धा एक इन्फ्लुएन्सर बनून तुम्हाला स्वतःला चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकतात आणि भरपूर सारा इन्कम हा जनरेट करू शकतात. त्याचबरोबर बऱ्याचशा कंपनी त्यांचा ब्रँड हा मार्केटमध्ये घेऊन यायचा प्रयत्न करतात, पण त्यांना ऑप्शन खूप कमी असतात. मार्केटिंग करून सुद्धा ते टार्गेटेड ऑडियन्सला टार्गेट करू शकत नाही. पण इन्फ्लुएन्सर मार्केटिंग ही बेस्ट अशी कन्सेप्ट आहे. त्या थ्रू ते त्यांचा जो काही प्रोडक्ट असेल तो लवकरात लवकर मार्केटमध्ये आणतात. ते स्वतःला एक अवेअर करतात, त्यांचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल ती लोकांपर्यंत अवेअर करून त्या प्रोडक्टमधनं भरपूर सारा इन्कम हा जनरेट करतात. त्यांचा जो काही रिव्हेन्यू असेल तो रिव्हेन्यू सुद्धा कमावतात. त्याचबरोबर इन्फ्लुएन्सर सुद्धा पैसा हा त्यातनं कमवत असतो. तसंच फॉर्ब्सने सुद्धा म्हटलं आहे की इन्फ्लुएन्सर मार्केटिंग ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी डिजिटल ॲड्सपेक्षा बेटर आहे. म्हणजे फ्युचरमध्ये इन्फ्लुएन्सर मार्केटिंग याला भरपूर सारा स्कोप आहे. म्हणून तुम्ही सुद्धा स्वतःला इन्फ्लुएन्सर हे बनवू शकतात आणि भरपूर सारा रेव्हेन्यू हा जनरेट करू शकतात. तर बरेचसे ब्रँड्स असतात, त्यांना इन्फ्लुएन्सर मार्केटरकडनं काय हवं असतं, तर त्यांना जे काही कस्टमर्स असतात त्यांच्यापर्यंत पोहोचायचं असतं. त्याचबरोबर त्यांचे जे काही प्रोडक्ट्स असतील किंवा सर्व्हिस असतील ते त्यांना सेल करायचे असतात. तसंच त्यांना सर्च रँकिंगमध्ये सुद्धा टॉपला यायचं असतं. म्हणून ते त्यांचा ब्रँड्स किंवा सर्व्हिसेस असतात ते प्रमोट करायला इन्फ्लुएन्सरकडे देतात. तसंच जे काही ब्रँड्स असतात ते इन्फ्लुएन्सर सोबत पार्टनरशिप ही बनवतात आणि त्यांचा जो काही प्रोडक्ट असेल तो प्रमोट करायला त्यांची मदत करायला सांगतात. त्यानंतर आपण समजून घेऊ की कोणकोणत्या प्रकारचे इन्फ्लुएन्सर हे असतात. तर पहिलं आहे मेगा इन्फ्लुएन्सर. मेगा इन्फ्लुएन्सर म्हणजे काय, तर त्याचे 5 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स असतील त्याला आपण मेगा इन्फ्लुएन्सर म्हणतो. त्यात बरेचसे आपले जे काही सेलिब्रिटी असतात ते येतात. त्यानंतर मायक्रो इन्फ्लुएन्सर, ज्याचे 1 लाखापर्यंत फॉलोअर्स असतात त्याला आपण मायक्रो इन्फ्लुएन्सर म्हणू शकतो. यात बरेचसे कॉमेडियन्स किंवा बरेचसे जे काही बिझनेसमॅन किंवा एंटरप्रेनर्स असतात ते या मायक्रो इन्फ्लुएन्सरमध्ये येतात. मायक्रो इन्फ्लुएन्सर हे 10,000 ते 1 लाखापर्यंत ज्यांचे फॉलोअर्स असतात त्यांना आपण मायक्रो इन्फ्लुएन्सर म्हणू शकतो. जे काही बेसिक स्टार्ट घेतात किंवा एक स्टेबिलिटीला जातात त्यांचे 10,000 ते 1 लाखापर्यंत फॉलोअर्स असतात, त्यांना आपण मायक्रो फॉलोअर्स असं म्हणू शकतो. त्यानंतर नॅनो इन्फ्लुएन्सरचे 1,000 ते 10,000पर्यंत फॉलोअर्स असतात. हे जे स्टार्टिंगचे जे काही इन्फ्लुएन्सर बनायच्या प्लॅनमध्ये असतात ते विविध प्रकारचे कंटेंट टाकून स्वतःला ग्रो करून एक चांगल्या लेवलला घेऊन जातात. म्हणजे कमीत कमी त्यांचे 1,000 ते 10,000पर्यंत त्यांचे फॉलोअर्स असतात, त्यांना आपण नॅनो इन्फ्लुएन्सर असं म्हणू शकतो. तुम्हाला सुद्धा इन्फ्लुएन्सर बनायचं असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात एखादं व्यवस्थित पद्धतीने एखादा प्लॅटफॉर्म चूज करा. प्लॅटफॉर्म चूज केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं जे काही क्रिएटिव्ह असं कंटेंट असेल ते तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करायला सुरुवात करा. अपलोड केल्यानंतर बरेचसे लोक तुम्हाला ते कंटेंट पाहून फॉलो करतील. तुमचा फॉलोअर बेस वाढला तर तुम्ही सुद्धा लोकांचे प्रोडक्ट, विविध प्रकारच्या कंपनीचे प्रोडक्ट हे प्रमोट करू शकतात. त्याचबरोबर तुमचा स्वतःचा जो काही ब्रँड किंवा बिझनेस असेल ते सुद्धा तुम्ही प्रमोट करून तुमचा बिझनेस हा वाढवून घेऊ शकतात. प्रत्येकाला वाटतं की इन्फ्लुएन्सर बनावा. इन्फ्लुएन्सर बनल्यानंतर तुम्ही लोकांना इन्फ्लुएन्स तर करणारच, पण त्याचबरोबर भरपूर सारा पैसाही कमवू शकतात आणि एक चांगले सक्सेसफुल पर्सन सुद्धा बनवू शकतात. त्याचबरोबर तुमचा बिझनेस असेल तर तुम्ही एका स्टेडी लेवलला किंवा स्टेबल लेवलला घेऊन जाऊ शकतात. स्वतःला एक ब्रँड बनवू शकतात, लोकांपर्यंत तो पोहोचवू शकतात. आता आपण समजून घेऊयात की इन्फ्लुएन्सर कसं बनायचं. त्याच्या स्टेप बाय स्टेप काही गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सांगणार आहे. ते जर तुम्ही फॉलो केले तर तुम्ही सुद्धा तुमचा इन्फ्लुएन्सर ब्रँड हा बनवू शकतात. पहिल्यांदा तुम्ही एका स्पेसिफिक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जा
आणि त्या ठिकाणी तुमचं जे काही कॉन्टेंट असेल ते व्यवस्थित पद्धतीने क्रिएट करा. क्रिएट केल्यानंतर ते अपलोड करा. अपलोड केल्यानंतर तुमच्याकडे पूर्णपणे प्लॅन असला पाहिजे की तुम्हाला कोणते फॉलोअर्सना टार्गेट करायचं आहे किंवा कोणत्या ऑडियन्सला टार्गेट करायचं आहे, ते सगळं तुमच्याकडे प्लॅन हा ठेवा. प्लॅन ठेवल्यानंतर डेली पद्धतीने तुमचं जे काही कंटेंट असेल ते तुम्ही टाकत जा. टाकल्यानंतर ते व्यवस्थित पद्धतीने तुमचं डिस्क्रिप्शन, त्याचबरोबर तुमचं कॅप्शन किंवा कीवर्ड्स हे व्यवस्थित सेट करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ हा लवकरात लवकर व्हायरल होईल आणि भरपूर साऱ्या लोकांपर्यंत पोहोचेल, जेणेकरून त्यातनं तुम्हाला तुमचे फॉलोअर्ससुद्धा वाढवता येतील. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या ठिकाणी कोणत्या प्लॅटफॉर्मवर किती पद्धतीने ग्रो करतायत हे तुम्हाला समजेल. त्याचबरोबर तुम्ही ॲनालिसिससुद्धा करा. ॲनालिसिस केल्यावर तुम्हाला कळेल की तुमचे कोणते ऑडियन्स आहेत ते तुम्हाला जास्त पद्धतीने तुमचे कोणते ऑडियन्स आहेत जे तुम्हाला फॉलो करतायत किंवा तुमचं कॉन्टेंट हे बघत आहेत. त्याचबरोबर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पद्धतीने केला तर तुम्ही सुद्धा एक इन्फ्लुएन्सर बनू शकतात. इन्फ्लुएन्सर बनण्यासाठी तुमच्याकडे इंस्टाग्राम किंवा बरेचसे जे काही शॉर्ट्स व्हिडिओचे नवीन प्लॅटफॉर्म आलेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचं व्हिडिओ, छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ टाकू शकतात आणि तुम्हाला स्वतःला ग्रो करू शकतात. तुम्ही फिक्स करा की तुमचं निश कोणतं आहे, म्हणजे जे काही तुमचं फिक्स असं कॉन्टेंट बनवायचं त्यात तुमचा सब्जेक्ट कोणता आहे. त्यात तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवू शकतात, त्याचबरोबर एज्युकेशनल व्हिडिओ बनवू शकतात, फॅक्ट व्हिडिओ बनवू शकतात, डान्सचे व्हिडिओ बनवू शकतात, एज्युकेशनल व्हिडिओ बनवू शकतात. असे विविध प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकतात. पण फिक्स तुमचं एकच असं निश पाहिजे ज्यातनं तुम्ही पटापट स्वतःला ग्रो करू शकतात. जर तुम्ही असं व्यवस्थित पद्धतीने कॉन्टेंट जर टाकत असणार तर तुमचे फॉलोअर्स हे वाढायला वेळ लागणार नाही आणि लवकरात लवकर तुमचे फॉलोअर्ससुद्धा वाढतील आणि तुमचा चॅनलसुद्धा लवकर ग्रो होईल. त्याचबरोबर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा तुमचा स्वतःचा चॅनल बनवू शकतात आणि त्यातनं सुद्धा तुमचे व्हिडिओ टाकून तुम्ही स्वतःला एक व्यवस्थित पद्धतीने ब्रँड म्हणून क्रिएट करू शकतात. त्याबरोबर इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही तुमचं इंस्टाग्राम हँडल हे बनवू शकतात. त्या ठिकाणी विविध प्रकारचे कॉन्टेंट जे असतात ते तुम्ही टाकू शकता आणि त्या ठिकाणाहून सुद्धा तुम्ही स्वतःला ग्रो करू शकतात. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही स्वतःला इन्फ्लुएन्सर हे बनवू शकतात आणि विविध कंपन्यांचे ब्रँड्स असतात ते तुम्ही प्रमोट करू शकतात आणि त्यातून सुद्धा तुम्ही इन्कम हा जनरेट करू शकतात. अशा प्रकारे ही सगळी माहिती तुम्ही जर तुमच्या आयुष्यात अप्लाय केली तर तुम्ही सुद्धा व्यवस्थित पद्धतीने एक बेस्ट असा इन्फ्लुएन्सर बनू शकतात. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.